नमस्कार, स्वातीच किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत। आज आपण उपवासासाठी मस्त असा राजगिऱ्याचा शिरा बनवणार आहोत। चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया। या ठिकाणी 1 वाटी राजगिरा घेतलेला आहे। तर राजगिऱ्याचं पीठ न वापरता राजगिरा मी दळून घेणार आहे। त्यासाठी हा राजगिरा आपल्याला थोडासा भाजून घ्यायचा आहे, अगदी हलकासा भाजायचा आहे। जर कडकडीत उन्हामध्ये 1 तासभर ठेवून घेतलात तरी चालेल ताटामध्ये, किंवा मग अगदी हलकासा 2-3 मिनिटं हा भाजून घ्यायचा आहे। ह्यातलं जे मॉइश्चर आहे ते कमी करायचं आहे। जास्त वेळ जर भाजला तर ह्याच्या लाह्या होतील, त्यामुळे जास्त वेळ भाजायचा नाहीये। लो गॅसवरती एक साधारणतः 2-3 मिनिटं फक्त भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे। आणि नंतर आपण ह्याचं पीठ बनवून घेणार आहे मिक्सरला। जर रेडीमेड पीठ वापरलं तर शिरा जो आहे तो थोडासा चिकट होतो, पीठ खूप बारीक असतं, त्यामुळे आपण राजगिरा दळून हे पीठ बनवणार आहे ह्याचं। तर छान राजगिरा भाजून झालाय। आता गॅस बंद करायचा आहे। व्यवस्थित थंड झाल्यानंतर या ठिकाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये हा राजगिरा काढून घेतलेला आहे। हा आता हलका जाडसर असा दळायचा आहे। रवाळ असं टेक्स्चर झालेलं आहे बघा ह्याचं। मस्त चुरचुरीत पीठ झालंय, खूप बारीक पीठ करायचं नाहीये। आता छान हा राजगिऱ्याचा जो आपण रवा बनवून घेतलाय हा भाजून घेऊयात। कढईमध्ये 2 चमचे तूप घालायचे। तुपावरती छान असं आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे। जास्त वेळ नाही, फक्त 3 ते 4 मिनिटं लो टू मीडियम गॅसवरती हा भाजून घ्यायचा आहे। पूर्णपणे लो गॅसवरती जरी भाजला तरी चालेल, लगेच भाजला जातो आणि भाजल्यामुळे ह्याला चव खूप छान येते। सुरुवातीला आपण राजगिरा कमी भाजायचा आहे आणि जेव्हा हा दळून घेईल तेव्हा तुपामध्ये छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे ह्याला। हा शिरा गुळ किंवा साखर दोन्हीमध्ये बनवला जातो। जर गुळामध्ये बनवायचा असेल तर गुळ छान बारीक करून घ्यायचा आहे। त्याचबरोबर ह्यात दूध किंवा पाणी दोन्हीपैकी काहीही वापरलं तरी चालेल। दुसऱ्या गॅसवरती मी थोडंसं दूध गरम करायला ठेवलेलं आहे। जेवढा हा रवा आहे त्याच्या 2 पट आपल्याला दूध घ्यायचे, किंवा पाणी 2 ते 2.5 पट लागतं। तर छान भाजून झाल्यानंतर ह्यात थोडं थोडं करून हे दूध घालायचे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे। ह्याच्या गुठळ्या वगैरे होत नाहीत। थोडं थोडं दूध घालून छान मिक्स करून घ्यायचे आणि पूर्णपणे आता हे दूध आटून होईपर्यंत छान शिजवून घ्यायचं आहे। 2 वाट्या पूर्ण दूध वापरले। मस्त हे मिक्स करून घ्यायचे। गुळामध्ये बनवलेला शिरा खायला खूप छान लागतो। जर आवडत असेल तर गुळ घातलं तरी चालेल। आता ह्यातलं दूध जे आहे ते आटलेलं आहे। ह्यात आपण वरून साखर घालायची आहे। तर इथे मी गुळ न वापरता साखर वापरलेली आहे, पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गुळ किंवा साखर वापरू शकता। हा शिरा लहान मुलांसाठी सुद्धा खूप छान आणि हेल्दी असा आहे आणि उपवासालाही तुम्ही कुठल्याही उपवासाला सहज खाऊ शकता। साखर विरघळल्यानंतर ह्यात थोडीशी वेलची पूड घातलेली आहे। छान असं मिक्स करून घ्यायचे आणि आणखी 2 मिनिटं फक्त हा शिजवून घ्यायचा आहे। वरून आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घाला आणि छान मिक्स करून घ्या। अगदी मस्त झटपट आणि चविष्ट हेल्दी असा हा राजगिऱ्याचा शिरा तयार होतो। खायलाही खूप छान लागतो। तर नक्की बनवून पहा। व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा। या व्यतिरिक्त तुम्हाला उपवासाच्या कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील तेही कमेंट करून नक्की सांगा। व्हिडिओला लाईक आणि इतरांसोबत शेअर करायला विसरू नका। व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद।